विजय आज आम्ही मोठी गावान विठोबा देवा 20 डिसेंबर आज आम्ही झेडपी इलेक्शन जातले ते आम्ही प्रितेश प्रेमानंद गावकर जे बीजेपीचे कॅन्डिडेट जे माझो आमचे सगळे कार्यकर्त्याचो फुल पाठीमध्ये असलेलो भारतीय जनता पार्टीचो असा जे आमचे प्रितेश गावकर असा ते खूप मेहनती असा तिका लोकांकडे बरो सहभाग असा जे कैलास रवी नाईक सर यांनी जी डेव्हलपमेंट केले फोंड्या खातीर तेच अनुषंगान ते फुडें वतले आणि ते झेडपीचे निवडून येतले माझो आमचे सगळे कार्यकर्त्याचो फुल पाठीमध्ये असलेलो भारतीय जनता पार्टीचो असा डॉक्टर प्रमोद सावंत मागीर आमचे अध्यक्ष दामू नाईक जे वेरे मागुर्मे जो भाग असा तो आमच्या कोटी खांडेपार पंचायतीन येता ते हांगा आसा तशेंच आमचे युतीचे नितीन दवळकर आसा तेंचे हांगा आमकां सपोर्ट आसतलो सो आम्ही हे कलेक्टिवली वता आणि आमकां पॉझिटिव्ह असा पॉझिटिव्हली आम्ही वता आणि आमकां जो कॅन्डिडेट असा ताका घेवन आम्ही फुडें वतले आणि ताका आम्ही जतीवन करतले जास्तीत जास्त मतांनी आणि इतलेच हांव लोकां कडेन मागता वेरे मागुर्मे आणि कोटी खांडेपारचे लोकांक की तेश बाबा खूप मतांनी निवडून दिवचे इतलेच हांव सोंपयता. धन्यवाद.